Good afternoon to all. Myself, Dr. Hemant Vimra Adikne, practicing at Pauli, District Bhandara since last 8 years. We will going to talk about common cold leading to the cough, chronic cough. Okay. The talk will be mainly focusing on the regional languages, so I will talk on in Marathi. सर्दी आणि त्यानंतर रेंगाळणारा खोकला. सर्दी होणे आपल्यापैकी बहुतेकांना किमान वर्षातून एकदा तरी जाणवते. त्याची सुरुवात सहसा घशात खवखवणे, नाकातून पाणी येणे आणि सौम्य खोकल्यापासून होते. बऱ्याच लोकांमध्ये ही लक्षणे 1 ते 2 आठवड्यापर्यंत बरी होतात. पण कधी कधी इम्युनिटी कमी झाल्यानंतर किंवा ताप निघून गेल्यानंतरही खोकला हा बराच वेळ टिकून राहतो. काही केसेसमध्ये हा खोकला बरेच आठवड्यापर्यंत टिकून राहतो. सर्दी संपल्यानंतर बराच काळ. पण सर्दी झाल्यानंतर न जाणारा खोकला हा खरोखरच सामान्य आहे किंवा काही लोकांना याचा वाईट अनुभव पण येत असतो. सर्दीनंतरचा खोकला संसर्गानंतरचा किंवा विषाणूजन्य तर नाही असे म्हणता येत नाही. तर असे का घडते? सर्दी बराच काळ गेली असली तरी खोकला कधी कधी जास्त वेळ थांबण्याचा निर्णय का घेतो? सर्दी झाल्यानंतर खोकला सुरू राहतो, या पैलूवर आपण थोडं डिस्कशन करू आणि काय सुरू आहे आणि काय याच्यातून आराम कसा मिळवायचा हे समजून घेऊया. खोकला येणे ही खरोखर चांगली गोष्ट आहे. तुमच्या श्वसन मार्गाचे आणि फुफ्फुसाचे संरक्षण करण्यासाठी खोकला ही तुमच्या शरीराद्वारे नैसर्गिक संरक्षण यंत्रणा यंत्रणा आहे. जेव्हा त्रासदायक घटक आपल्या आरोग्याला हानिकारक घटक काही फुफ्फुसांमध्ये किंवा श्वसन मार्गात प्रवेश करतात, संसर्गाद्वारे, हवेतील प्रदूषणाद्वारे, धूर किंवा धुके किंवा पाळीव प्राण्यांच्या कोंड्यासारखे ॲलर्जी किंवा रिफ्लेक्सेस किंवा चुकून एखाद्या लहान वस्तूने श्वास घेतलेल्या वाटेद्वारे पोटात किंवा पोटातील आम्लतत्व ह्यासारख्या बऱ्याच गोष्टी याला कारणीभूत ठरतात. तेव्हा खोकल्याद्वारे ह्या सगळ्या वाईट घटकांना तुमचे शरीर बाहेर काढण्याचा प्रयत्न करते आणि तुमचा श्वसन मार्ग स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते. म्हणून हा खोकला आपल्या फायद्यासाठी. आता जेव्हा आपण सामान्य सर्दीनंतर सतत येणाऱ्या खोकल्याबद्दल बोलतो, तेव्हा आपण सहसा 3 ते 8 आठवड्यापर्यंत ह्या खोकल्याबद्दल बोलत असतो. हा असा खोकला असतो की जो सुरुवातीच्या सर्दीपासून बरा झाल्यानंतरही काही दिवस सुरूच राहतो. चला तर आपण याच्या काही कारणांबद्दल विश्लेषण करूया. या सततच्या खोकल्या मागील सर्वसामान्य कारण कोणती आहेत आणि ह्याचा कारणांना आपण कसं टाळायचं? सर्दी झाल्यानंतर हा खोकला का राहतो? याची सर्वसामान्य कारणे आहेत. त्याच्यामध्ये सर्वात सामान्य कारण म्हणजे नाकातील शेंबूड. तुमच्या नाकात जो शेंबूड तयार होतो, तो सर्दीद्वारे बाहेर निघतो. तो सर्दी बरी झाल्यानंतर आपल्या नाकपुड्यांमध्ये साचून राहतो. बरेचदा ह्या शेंबडाचे प्रमाण जास्त प्रमाणात तयार झाले तर त्याची संसर्गता वाढते. हा जास्त तयार झालेला शेंबूड तुमच्या नाकाच्या मागच्या बाजूने तुमच्या घशात टपकू शकतो, ज्यामुळे तुमच्या घशाला त्रास होणे आणि खोकल्याचे वारंवार उबळे येणे सुरू होते. तुम्ही झोपल्यानंतर हा खोकला आणखी वाईट असल्याचे तुम्हाला जाणवत असेल, कारण गुरुत्वाकर्षणामुळं जे घशाच्या मागच्या बाजूने शेंबूड तुमच्या गळ्यात उतरतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला खोकल्याचा जास्त त्रास जाणवतो. आणखी एक सर्वसामान्य कारण म्हणजे श्वसन मार्गाची जळजळ. सर्दीमुळे काय होते, आपल्या नाकाच्या आतून जो श्वसन मार्ग जातो त्याच्या मार्गावर सूज येते. तो अतिशय संवेदनशील होऊन जातो. बरेचदा
दमा किंवा ॲलर्जी असे आनुवंशिक आजार असलेल्या लोकांसाठी ही जी श्वसन मार्गाची जी सुजन आणि जळजळ आहे ही अतितीव्र असू शकते आणि ही बरी होण्यास आणखी जास्त वेळ लागू शकतो. तर ही जी सुजन जी आलेली आहे आणि जे शेंबूड आपल्या नाकात तयार होत आहे, हे जेव्हापर्यंत कमी होत नाही, तेव्हापर्यंत आपला खोकला बराच काळ टिकून राहतो. आणि बरेचदा हा जास्त काळ टिकत असल्यामुळे आपल्याला त्याला बरे होण्यासाठी औषधी पण घ्यावी लागणे आवश्यक होऊ शकते. ॲलर्जीबद्दल बोलायचं झालं तर सर्दीच्या नंतर खोकल्याची जो भूमिका आहे ती महत्त्वाची ठरते. जर तुमचा खोकला हा सर्दी विषाणूजन्य असेल, तर बरेचदा जे रिपीटेड वारंवार सर्दी होऊन अ, हे ॲलर्जीच्या स्वरूपात आपल्याला दिसून पडते. जर तुम्हाला अगोदरपासून ॲलर्जीचा त्रास असेल, काही परागकण म्हणा, धूळ, थुंक किंवा आपल्या घरात जे पाळीव प्राणी राहतात त्यांचा जो कोंडा आहे, अशा गोष्टींचा बरेचदा ॲलर्जीच्या अभ्यासामध्ये अ, आढळून आलेलं आहे, की हे कॉमन कारण आहे. त्यामुळे अगर तुमचं श्वसन मार्ग अगोदरपासूनच संवेदनशील झालं असेल ह्या ॲलर्जीच्या घटकांसाठी, तर तुम्हाला हा खोकला आणि सर्दी जास्त काळ, जास्त वेळ तुम्हाला त्रास देऊ शकते. कधी-कधी सर्दीनंतरचा खोकला तुमच्या वातावरणातील त्रासदायक घटकांमुळे त्रासदायक घटक जसे जे एअर पोल्युशन झालं, हवा प्रदूषण झालं किंवा तुमच्या आजूबाजूला काही बांधकाम सुरू असेल, काही कारखाने असतील, त्यांच्या ज्या धुरातून बरेचदा हे त्रासदायक घटक तुमच्या संपर्कात येत असतात. धूर, वायू प्रदूषण, तीव्र सुगंध यासारख्या गोष्टींनी तुमच्या वायुमार्गाला त्रास होऊ शकतो. कधी-कधी ह्या प्रकारच्या खोकल्याच्या व्यवस्थापन करण्यासाठी या त्रासदायक घटकांपासून आपण शक्य तितक्या दूर राहणे जास्त गरजेचं आहे. घरी एअर प्युरिफायर असल्यास त्याचा वापर फार फायदेशीर ठरू शकतो. एअर प्युरिफायर हे हवेतील प्रदूषण कमी करण्यात मदत करतात आणि स्वच्छ हवा तुमच्या श्वसन मार्गात प्रवेश करते. त्याच्यामुळं हे ॲलर्जीचे घटक तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये येत नाही आणि त्याचा फायदा असा होतो, की आपल्याला वारंवार सर्दी आणि पडसं किंवा खोकला जाणवतो. पण जर तुमची रोगप्रतिकारक क्षमता कमकुवत झाली असेल, तर ती आरोग्याच्या समस्यांमुळे असो किंवा रोगप्रतिकारक शक्ती कमी असल्यामुळे असो, तर ह्या औषधींचा तुम्हाला वापर करावा लागेल. आणि जसं की म्हटलं, की रोगप्रतिकारक शक्ती कमी आणि किंवा तुमच्या आरोग्यांच्या दुसऱ्या काही समस्या ब्लड प्रेशर, तुम्हाला काही दुर्धर औषधी सुरू आहेत, तर त्यामुळे अशा वेळेस सर्दी आणि पडसं तुम्हाला जास्त वेळ त्रास देऊ शकतो. तुम्हाला तर माहीतच असेल, की तुमची रोगप्रतिकारक क्षमता कमी आहे किंवा सर्दी झाल्यावर तुम्हाला वारंवार खोकला येत असेल, तर याची योग्य वेळेस काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. त्याकरता तुम्हाला तुमच्या नजीकच्या तुमच्या फॅमिली डॉक्टरला भेटणं महत्त्वाचं ठरतं. आपण डॉक्टरना कधी भेटायचं? संसर्गानंतर खोकल्यासाठी तुम्हाला वैद्यकीय मदत कधी घ्यावी? जेव्हा तुम्हाला दीर्घकाळ खोकला आल्यास तुम्हाला डॉक्टरांकडे जाणे महत्त्वाचे ठरते. लक्षात ठेवा, सर्दीशी संबंधित खोकला 8 आठवड्यांपर्यंत टिकू शकतो आणि हे तात्काळ धोक्याचे कारण नाही. चांगली बातमी अशी आहे, की सुरुवातीच्या श्वसन मार्गांच्या संसर्गामध्ये 3 ते 5 दिवस तुम्ही संसर्गजन्य असता. 3 ते 5 दिवस तुमचा हा संसर्ग, तुमचं हे इन्फेक्शन आजूबाजूच्या तुमच्या वावरात, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना हा पसरू शकतो. नाकात जेव्हा आपण शेंबूड तयार होतो आणि त्याच्यानंतर जो खोकला येतो, हा हळू-हळू शेंबूड जेव्हा कमी होतो, तसा-तसा खोकला पण सुधारतो आणि श्वसन मार्गाची जशी-जशी जळजळ किंवा त्याची जी सूजन आहे ती कमी होते, तर खोकला स्वतःहून बरा होतो. तथापि तुम्हाला काही गंभीर लक्षणं दिसत असतील, तर तुमच्या नजीकच्या प्राथमिक जे तुमचे डॉक्टर आहेत काळजी घेणारे, त्यांना तुम्ही भेटावे. यामध्ये कसं असतं, की खोकलताना रक्त येणे किंवा खोकलताना जो आपला ठसा येतो, बलगम येतो, बेडका येतो, याच्या रंगात, त्याच्या जाडीत, त्याच्या कन्सिस्टन्सीमध्ये अगर फरक पडत असेल, अगोदर पातळ असेल, मग जाड येत असेल, त्याच्यामधून रक्त येत असेल,
किंवा तुमच्या खोकल्याची तीव्रता वारंवार वाढतच आहे. तुम्हाला भरपूर ताप आहे, अंगपाय दुखत आहे, थंडी वाजत आहे, तुम्हाला जेवण होत नाही, भूक नाही लागत, तुम्हाला गिळताना त्रास होत आहे. याचं अप्रत्यक्षितरित्या असं अप्रत्यक्षितरित्या तुमच्या गळ्यात, तुमच्या श्वसन मार्गात भरपूर दाह झालेला आहे, त्याची जळजळ झालेली आहे, त्याच्यामध्ये सुजन आलेली आहे. तर असं अगर तुम्हाला वाटत असेल, तर तुम्हाला तुमच्या नजीकच्या डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. जर तुम्हाला आधीच हृदयाच्या किंवा फुफ्फुसाचा आजार असेल, तर सामान्यतः वरच्या श्वसन मार्गाच्या कोणत्याही संसर्गासाठी डॉक्टरांना भेटण्याची शिफारस केली जाते. विशेषतः जेव्हा ते दीर्घकाळ टिकत असेल. जर काही आठवड्यांचा खोकला तुम्हाला झोपेत त्रास देत असेल किंवा तुमच्या काम करण्याच्या वेळेस तुम्हाला त्रास होत असेल, तुम्हाला बोलताना त्रास होत आहे, तुमच्या दैनंदिन क्रिया ज्या काही तुम्ही करत असता त्याच्यामध्ये तुम्हाला त्रास होत आहे, व्यत्यय येत आहे, तर तुम्हाला डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेण्याचा विचार करावा लागेल. तुमची लक्षणे हळू कालांतराने बिघडत आहेत की सुधरत हे पाहण्याची मुख्य गोष्ट. सहसा तुम्हाला सामान्यतः हळू सुधारणा दिसली पाहिजे आणि सतत जी तुम्हाला खोकल्याची उबड येत आहे किंवा सर्दीचा त्रास होत आहे, याची तीव्रता हळू कमी होत असेल, तर तुम्ही डॉक्टरांना न भेटताही काम चालू शकतं. जसं मी अगोदर सांगितलंय तुम्हाला, की जेव्हा तुम्हाला हृदयाचा किंवा फुफ्फुसाचा त्रास होत असेल किंवा तुम्हाला ॲलर्जीचा त्रास होत असेल आणि तुमचे जे लक्षणं आहेत सर्दीची आणि खोकल्याची, हे वाईट होत आहेत आणखी यांची तीव्रता आणखी जास्त होत आहे, तर तुम्हाला डॉक्टरांना भेटणं जास्त गरजेचं आहे. तर आपण याच्यावर उपाय काय करू शकतो? अगर तुम्हाला संसर्ग झालेला आहे, तुम्हाला इन्फेक्शन झालेलं आहे, तर सर्दीपासून झाल्यानंतर सतत होणाऱ्या खोकल्यासाठी तुम्ही काय करू शकता? तर काही आपण घरगुती उपाय करून बघू. बऱ्याच लोकांसाठी खोकला कमी करण्यासाठी गैरवैद्यकीय किंवा घरगुती उपचार खरोखर उपयुक्त ठरू शकतात आणि काही लोकांना औषधी खाण्यापेक्षा हे घरगुती केलेले उपाय जास्त तर सर्वप्रथम एक लोकप्रिय घरगुती उपाय म्हणजे निलगिरीचं तेल. हे एक विशिष्ट सुगंध असलेलं नैसर्गिक द्रव्य आहे, की ज्याचे अनेक आरोग्याचे फायदे असे मानले जातात. त्याच्यामध्ये खोकला कमी करणे हे एक महत्वाचं आहे. असे मानले जाते निलगिरीचं तेल कफ सोडण्यास मदत करते. खोकला काढून टाकणे आणि वायुमार्ग साफ करणे हे याचं काम आहे. निलगिरीचं तेल वापरण्याचा एक मार्ग म्हणजे स्टीम इनहेलेशन. उकळत्या अर्ध्या कप पाण्यात 12 थेंब की निलगिरीचे तेल किंवा प्रति लिटर उकळत्या पाण्यात 1 चम्मच निलगिरीचे तेल तुम्ही टाकू शकता आणि यामधून जी वाफ येते ते तुम्ही तुमच्या नाकाद्वारे दीर्घ श्वासाने तुमच्यामध्ये ओढू शकता आणि मग बाहेर काढू शकता. याच्यामध्ये एक काळजी घ्यायला लागते, की हे जे उकळतं पाणी आहे ते आपल्या तुमच्या शरीराच्या कॉन्टॅक्टमध्ये यायला नको. तुम्ही तुमच्या छातीवर विक्स वेपोरब सारखे ओव्हर द काउंटर भेटणारे प्रोडक्ट्स पण लावू शकता. या उत्पादनांमध्ये सहसा निलगिरी तेल आणि इतर घटक असतात, जे तुम्हाला आरामदायी सेन्सेशन लहान बाळांमध्ये सहसा 2 वर्षाच्या कमी मुलां बाळांमध्ये हे वापरू नये. तुम्ही जर गर्भवती असाल किंवा स्तनपान करणाऱ्या माता असाल, तरी हे अव्हॉइड टाळण्याचा आपण सल्ला देतो. सहसा काही लोकं त्याला निलगिरीचं तेल प्राशन करायचं, जसं पोटात घ्यायचा प्रयत्न करतात. पण ते सगळं चुकीचं आहे. सहसा निलगिरीचं तेल खायचं कोणी करत नाही. ते सहसा कोणी सांगत नाही. कारण ते सहसा अगर पोटामध्ये गेले असल्यास ते विषारी असते. जर तुम्ही ते श्वास मार्गाने श्वासन केले किंवा त्वचेवर लावले, तर निलगिरीचे तेल काही औषधीदायी फायद्याचं ठरू शकतं. अगर तुम्हाला याच्या अगोदर निलगिरी तेलाचा काही वाईट अनुभव आलेला असेल, तर तुम्ही ते शक्यतोवर अव्हॉइड करा किंवा तुमचे जे डॉक्टर आहेत त्यांना एकदा भेटून घ्या. दुसरं एक महत्वाचं एक कॉमन पदार्थ आहे आपल्या घरी सगळ्यांकडेच राहतो सहसा. मध. संसर्गानंतरच्या खोकल्यासाठी दुसरा पर्याय म्हणजे चहा किंवा कॉफीमध्ये मध. खोकला शांत करण्यासाठी मध मिसळून चहा पिणे हा एक उत्कृष्ट उपाय ठरू शकतो. बरेचदा जे तज्ञ लोक आहेत त्यांच्यामध्ये असा विश्वास आहे की मधाचे औषधीचे परिणाम त्याचे अँटीऑक्सिडंट आणि अँटी मॅक्रोबियल गुणधर्मामुळे असू शकतो. विशेषतः संसर्गानंतरच्या खोकल्यांसाठी प्रौढांमध्ये आणि काही लहान बाळांमध्ये हे अभ्यासानंतर असं अभ्यासानंतर असं आढळून आलेलं आहे, की मधासह कॉफी किंवा
चहा पिणे आपल्या श्वसन मार्गासाठी फायद्याचं ठरू शकतं. तरी पण मधाबद्दल एक अतिशय महत्त्वाची सूचना द्यायची असं की 12 महिन्यांपेक्षा कमी वयाच्या मुलांमध्ये सहसा मध देऊ नये. याला आम्ही इन्फंट बॉटलिझम असं म्हणतो किंवा शिशु बॉटलिझम हे एक संसर्गजन्य आजार होऊ शकतो. जरी हा दुर्मिळ आहे, पण जीवघेणी परिस्थिती होऊ शकते. त्याच्या याच्या साठी कारणीभूत राहणारा एक बॅक्टेरिया आहे जो मधातच आढळतो. तर त्याच्याचमुळे सहसा 12 महिन्यांच्या खालील बाळांना हे तिसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे भरपूर पाणी. भरपूर पाणी पिणे त्याच्यामुळं आपल्या श्वसन मार्गात जो शेंबूड तयार झालेला आहे ते पातळ होण्यास मदत मिळते. त्यामुळे खोकला आपल्या शरीराला प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम म्हणून काम करतो. तर हा जो शेंबूड आपल्या गळ्यात साचून असतो, नाकात साचून असतो, तर भरपूर पाणी पिल्याने हा श्वसन मार्गाद्वारे बाहेर निघायला मदत करतो. तर दिवसभरातून भरपूर प्रमाणात पाणी पिणे हे गरजेचं आहे. आणखी एक असतं, एक खारट पाण्याने कुरल्या करतात. शेंबूड साफ करण्यासाठी किंवा खोकला सुधारण्यासाठी सलाईन गार्गल्स खूप उपयुक्त ठरू शकतात. तर त्याच्यासाठी मेडिकलमध्ये किंवा फार्मसीमध्ये मिळणारे जे ओव्हर द काउंटर सलाईन नोझल स्प्रे असतात ते तुम्ही वापरू शकता किंवा घरी स्वतःचे सलाईन सोल्युशन सहज बनवू शकता. स्वतःचे सोल्युशन बनवण्यासाठी काय करायचं? 1 कप डिस्टिल्ड वॉटर घ्यायचं. त्याच्यामध्ये अर्धा चम्मच नॉन आयोडीन युक्त मीठ मिसळायचं. तुमच्या नाकात कोणतेही दूषित पदार्थ जाऊ नये म्हणून डिस्टिल्ड वॉटर किंवा उकळलेलं पाणी, उकळून थंड केलेलं पाणी महत्वाचं आहे. तुम्ही एकदा हे सलाईन चं जे पाणी आहे किंवा मिठाचं जे पाणी आहे ते तुम्ही तयार केलेलं आहे, हे एका स्वच्छ सिरिंजने किंवा नेटी पॉट सारख्या नाक साफ करणाऱ्या भांड्याद्वारे तुम्ही वापरू शकता. यासाठी त्या उपकरणाचे एक टोक जे नाकपुडीत टाका. हळू-हळू सलाईन द्रव्य तुमच्या नाकात ओतला. हे द्रावण तुमच्या नाकपुडीतून जाऊन दुसऱ्या नाकपुडीतून बाहेर निघेल. ज्यामधून जो शेंबूड आणि बाकीचे जे त्रासदायक घटक तुमच्या नाकात जमा झालेले आहेत, ते बाहेर पडण्यास मदत होईल. तो दिवसातून तुम्ही हे 3 ते 4 वेळा करू शकता. बरेचदा एवढं करायचं नसेल, तर एक ह्युमिडिफायर म्हणून एक स्टीम इन्हेलेशनचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता. जसं मी निलगिरी तेलाच्या वापराच्या बाबतीत सांगितलं. स्टीम किंवा वाफेमधला जो ओलावा असतो, ते शेंबूड पातळ करण्यास आणि खोकला कमी करण्यास मदत. ह्युमिडिफायर व स्टीम शॉवर हे तुम्ही श्वास घेतलेल्या असलेल्या हवेत ओलावा वाढवण्याचा, मॉइश्चर वाढवण्याचा प्रभावी मार्ग. काही ह्युमिडिफायरमध्ये एक वैशिष्ट्य असतं, की जे तुम्हाला खोकल्यापासून आराम देण्यासाठी निलगिरी किंवा पेपरमिंट ऑइल तेलासारखे काही आवश्यक अ, तेल घालण्याची परवानगी सुद्धा त्या इन्स्ट्रुमेंटमध्ये राहते. जर तुम्ही हे मुलांसाठी ह्युमिडिफायर वापरत असाल, तर थंड धोक्याचे ह्युमिडिफायर वापरणे महत्त्वाचे ठरते. जर मूल वाफेच्या खूप जवळ गेलं असेल, तर उबदार धोके ह्युमिडिफायर किंवा वेपोरायझर मुळे जळण्याचा सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. ते ह्युमिडिफायर म्हणजे पाण्याची टाकी राहते, त्याच्यामध्ये बॅक्टेरिया किंवा बुरशीजन्य बाकीचं काही अनवांछित ऑर्गॅनिझम वाढू नये याच्यासाठी सुद्धा तुम्हाला त्याला रोजच्या रोज साफ करत राहणे गरजेचं आहे. जे आपण सर्वात कॉमन हाऊसहोल्ड रेमेडी वापरतो, कुर्ल्या कर. मिठाच्या पाण्याच्या कुर्ल्या केल्याने तुमच्या घशातील कफ बाहेर पडण्यास आणि फार मदत. गुडण्या करण्यासाठी अर्धा कप कोमट पाण्यात अर्धा मीठ चम्मच अर्धा गुळण्या करण्यासाठी 1 कप कोमट पाण्यात अर्धा चम्मच मीठ घाला. मीठ विरघळेपर्यंत त्याला चांगलं ढवळून घ्या. मिठाच्या पाण्याचा 1 घोट घ्या. थोडंसं डोके मागे न्या आणि 10 सेकंद कमीत कमी गुळण्या करा. नंतर त्याला तुम्ही थुंकून घ्या आणि ही प्रोसिजर तुम्ही काही वेळासाठी तुमच्या कॅपॅसिटीनुसार 3 ते 4 वेळा किंवा 5 ते 7 वेळा पण करू शकता. असं हे दिवसातून 3 ते 4 वेळा करणे तुमच्यासाठी फायद्याचं ठरू शकते. यानंतर आपण औषधांकडे येऊ. औषधांबद्दल सांगायचं झालं तर संसर्गजन्य खोकल्यासाठी त्याच्या वैज्ञानिक पुरावे असे जरी संसर्गजन्य खोकल्यासाठी त्याला प्रतिकारक म्हणून वैज्ञानिक पुरावे काहीसे मर्यादित असले तरी दीर्घकाळ टिकणाऱ्या खोकल्याचे व्यवस्थापन करण्यासाठी बरेचदा रुग्ण ओव्हर द काउंटर औषधाकडे वळतात. डेक्स्ट्रोमिथासोन यासारखे कफ सायरप अनेकदा ओव्हर द काउंटर
खोकला शमवणाऱ्या औषधांमध्ये एक सामान्य घटक आहे. ह्या घटकामुळे जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं, की खोकला येणे हे तुमच्या शरीराच्या फायद्यासाठी. पण डेक्स्ट्रोमेथासोन ह्या औषधीमुळं हा जो खोकला येण्याची जी यंत्रणा आहे त्याला थांबवून टाकते. त्याला अडथळा निर्माण होतो. त्याच्यामुळं खोकला काही काही वेळासाठी येत नाही आणि आपल्याला किंवा पेशंटला असं वाटतं, की माझ्या औषधीने काम केलेलं आहे. त्याच्यासारखंच एक ग्वाफेनोस्टेन म्हणून एक ओव्हर द काउंटर खोकल्याचं औषध आहे. या औषधीबद्दल सांगायचं झालं तर डेक्स्ट्रोमेथासोन जे मी याच्या अगोदर सांगितलंय, की जे तुमचा कफ रिफ्लेक्स इनहिबिट करतो. तुमचा खोकला येऊ देत. पण ग्वाफेनोस्टेन हे खोकला बाहेर काढण्याचं किंवा कफ जो तुमच्या फुफ्फुसामध्ये साचलेला आहे याला बाहेर काढण्याचं काम करतं. यामुळे तुमच्या श्वसन मार्गातील जे चेंबूर साचून आहे त्याला पातळ करण्याचं काम गुआफेनिसोन हे मोलेक्युल करते. ज्यामुळे तुम्हाला खोकला येतो, पण तो लवकर आराम होतो. हे महत्त्वाचं. बरेचदा कफ ड्रॉप्स किंवा घशातील लोजेन्सेस काही देखील बऱ्याच प्रमाणात वापरले जातात. कफ ड्रॉप मध्ये बरेचदा मध, मेन्थॉल, युकॅलिप्टस ऑइल आणि कधी-कधी डेक्स्ट्रोमेथासोन सारखे पण घटक असतात. तथापि हे लक्षात घेण्यासारखं आहे, की कफ ड्रॉप्सचा फायदा हा काहीसा संशयास्पद आहे. काही तज्ञ असे सुचवतात, की खोकल्यापासून आराम मिळण्यासाठी आणि कँडीचा तुकडा चोखण्यापेक्षा खोकल्याचे थेंब अधिक प्रभावी नसतील, अशी ही काही चिंता व्यक्त करते. मेन्थॉल जे तुमच्या घशात थंडावा आणि सुन्नपणा निर्माण करतो. काही केसेसमध्ये असं आढळलं आहे, की दीर्घकाळ चालणारा खोकल्यासाठी हे आणखी वाईट ठरतं. तुमच्या खोकल्याचे कारण लक्षात घेऊन तुमच्या तुम्हाला आरोग्य सेवेदार जे डॉक्टर्स आहेत, त्यांनी ॲलर्जी आणि दम्याचे औषध सुद्धा तुम्हाला सुचवू शकतात. नाकात सोडणारे काही औषधीमध्ये जसं काही अँटीहिस्टामिनिक औषधी असतात, त्याचा समावेश असेल, तर ते तुमच्या फायद्याचं ठरू शकतं. हे अँटीहिस्टामिनिक औषध तुमच्या नाकातला जो चेंबूर जमा होत आहे, त्याला पातळ करण्यास, त्याला सुकवण्यास मदत करते. तसेच एक त्याचा साइड इफेक्ट पण आहे, की या अँटीहिस्टामिनिकमुळे तुम्हाला एक दुष्परिणाम साधासा एक तुम्हाला तंद्री जास्त जाणवते. तुम्हाला थोडंसं गुंगी आल्यासारखं जर दम्याचा संशय असेल किंवा तो दमा तुम्हाला सुरुवात झालेली असेल आणि तुम्हाला असं वाटत आहे, की तुम्हाला दम्याचा त्रास होत आहे, वारंवार खोकला येत आहे, बरा होत नाही, त्याची तीव्रता वाढत आहे, तर तुमचे डॉक्टर्स तुम्हाला दम्याचे औषध उपचार पण लिहून देऊ शकतात. ज्याच्यामध्ये श्वसन मार्गाचा जो दाह किंवा जळजळ तयार झालेला आहे, त्यासाठी इन्हेलेशनल कॉर्टिकोस्टेरॉइड असतात. काही ल्युकोट्राईन रिसेप्टर असतात. तर या भागात आपण असं डिस्कस करणार आहोत, की खोकला कसा रोखवायचा. या भागात आम्ही तुम्हाला काही शिफारस करू शकतो, काही कन्क्लुजन सांगू शकतो, की संसर्गजन्य खोकल्यापासून स्वतःला आणि तुमच्या कुटुंबाला रोखण्यासाठी कोणत्या चांगल्या पद्धती आहेत, जेणेकरून तुमचं कुटुंब निरोगी राहील. यामध्ये काही रूल्स किंवा आपण असं म्हणू, की तुमच्या ज्या सवयी आहेत, त्या तुम्ही थोड्याशा ॲड्रेस केल्या, तर तुम्हाला ह्या सर्दी आणि त्याच्यापासून होणाऱ्या दीर्घकाळ खोकल्यापासून तुम्हाला अ, बचाव करता येईल. यामध्ये असं असतं, की सार्वजनिक ठिकाणी किंवा आजारी लोकांच्या आसपास राहिल्यानंतर साबून आणि साबणाने आणि पाण्याने वारंवार हात खोकलणाऱ्या किंवा शिंकणाऱ्या लोकांच्या जवळपासचा संपर्क तुम्ही टाळा. तुमचे डोळे, तुमचे नाक, तोंड यांना वारंवार स्पर्श करणं टाळा. ह्या वारंवार स्पर्श केल्याने हे जंतू तुमच्या शरीरात सहजपणे प्रवेश करू शकतात. तुमच्या घरातील आणि कामाच्या ठिकाणी काही सामान्य सर्फेसेस जे कॉमन सर्फेस राहतात, यांचं नियमितपणे निर्जंतुकीकरण करणे गरजेचं. विशेषतः जेव्हा आपल्याकडे सर्दी आणि फ्लूचा हंगाम असतो तेव्हा. फ्लू, टांग्या खोकला, न्यूमोनिया याबद्दल तुम्ही लसीकरण सुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला वरच्या श्वसन मार्गाचे संसर्गाने आजारी पडले असाल, तर तुमचे शरीरामध्ये जी रोगप्रतिकारक क्षमता राहते, याचं खरोखर महत्वाचं काम. पुरेशी विश्रांती घेतली, तर तुमची त्या संसर्गासोबत लवकरात लवकर लढायला पूर्णपणे तयार. अभ्यासातून बरेचदा असं आढळून आलेलं आहे, की तुमच्या सुरुवातीचा आजार जितका जास्त काळ टिकेल, तितका जास्त वेळ खोकला वाढण्याचा धोका जास्त असतो. या व्यतिरिक्त ॲलर्जीच्या बद्दल जे अगोदर सांगितलेलं होतं, किंवा धूळ ह्यासारख्या खोकला वाढवणाऱ्या जो सुरू असलेला खोकला त्याला बिघडवणाऱ्या काही तुमच्या वातावरणातील घटक टाळण्याचा प्रयत्न करा. विशेषतः जेव्हा तुम्ही सर्दीतून बरे व्हाल, तर गेल्या काही 15 ते 20 मिनिटांनी जे तुम्हाला सांगितलंय त्याचं कन्क्लुजन असं करीन,
की श्वसन मार्गातील संसर्गावर जर तुमचा खोकला 4 आठवडे, 1 महिन्यापेक्षा जास्त टिकत असेल, तर तुम्हाला डॉक्टरांना भेटणं फार गरजेचं. तुमचे डॉक्टर तुम्हाला जे लक्षणं आहेत, तुम्हाला जे साइन सिम्प्टम आहेत, याचं योग्य मूल्यांकन करून आणि त्याच्यावर जे योग्य ते औषधी तुम्हाला लिहून देऊ शकतात आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय काळजी घ्यायचं आहे, हे तुम्हाला सांगू शकतो. थँक